ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। पुण्यातून आलेली आहे। काय मॅडम काय सांगा, तुमचं नाव सांगा। माझं नाव आहे संगीता मोहन सूर्यवंशी, तालुका माझा मुळशी आहे, शाळा माझी ताथवडे जिल्हा परिषदेची। मी खास इथं आले की आमच्या बांधवांना जुनी पेन्शन चालू झाली पाहिजे। त्यानंतर आम्ही बीएलओचं काम करतो। ते बीएलओचं काम करत असताना आमच्या विद्यार्थ्यांचं अगदी खूप प्रमाणामध्ये नुकसान होतं। परीक्षेच्या काळामध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये आल्यानंतर बीएलओचं काम प्रथम करून दिलं जातं। अगदी तुम्हाला तहसील कार्यालयापासून तर अगदी शाळेपर्यंत इतकी धावपळ करावी लागते की आम्हाला जाण्यासाठी वाहन नसतं, पण त्या ठिकाणी आम्हाला पोचावंच लागतं। अशा परिस्थितीत जर आमच्या शिक्षक बंधू भगिनींना जर काय झालं तर याला शासन जबाबदार राहू शकतं का, हा माझा मोठा प्रश्न आहे। मॅडम, अनेक वर्षांपासून केंद्र प्रमुख विस्ताराधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी ही पदे जी आहेत ती पदे रचलेली आहेत, घोषणा होते परंतु अंमलबजावणी होत नाही। राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आज तुम्ही ज्या तळमळीने मी इथे आलेली आहे। या तळमळीने इथे आलेला आहात, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री ह्याच मातीतले आहेत, त्यांचाच मतदारसंघ आहे आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांचे अगदी जवळचे आहेत, प्रवक्ते आहेत त्यांच्याबद्दल। तर एकूणच तुमच्या या ज्या मागण्या आहेत, एकच मिशन, जुनी पेन्शन आणि बीएलओची कामं देऊ नये, अशैक्षणिक कामं जी आहेत, जे मूळ अध्यापनाचं काम आहे ते बाजूला राहतं आणि आपण विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकत नाही। कुठेतरी मनामध्ये आपल्याला ती खदखद असते आणि आडाच्या शिक्षकांना तर या गोष्टी निश्चितच घृणास्पद वाटतात। परंतु आज राज्याचे मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री जी 2 महत्त्वाची पदे आहेत जी तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकतात, ती इथे येत आहेत, कसं पाहतात? त्यांच्याकडे अगदी आम्ही मनापासून तळमळीने बघतोय की त्यांनी आम्हाला या ठिकाणी या मंचावरती या लाल मातीमध्ये त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि त्यासाठी हे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी जमलेले आहेत आणि आम्ही काहीतरी घेऊन जाण्याच्या उद्देशाने या ठिकाणी काजू शेंगदाणे नको, आम्हाला फक्त आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्या दृष्टीनेच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। आमचा हा जो जिल्हा आहे कसा वाटतो? मला पुढचा दिवस बघा, कोकण म्हटल्यानंतर खूप छान वाटतं आणि ऑलरेडी मी कोकणातलीच आहे, त्याच्यामुळे मला ह्या मातीशी माझं जन्मभूमीचं नातं आहे आणि खूप आनंद असं नक्कीच कोकणचा कोकणाबद्दल अत्यंत सुंदर अशी प्रतिक्रिया ते देत आहेत। आपण मॅडम कोकण महाराष्ट्राचं नंदनवन आहे। आम्ही नाशिक जिल्ह्यातून आलेलो आहोत। कुठलं गाव? नाशिक जिल्ह्यात? नाशिक जिल्ह्यातील सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे नाव आहे। माझं नाव आहे माधुरी चव्हाणे मॅडम। तर मी इथे आल्यानंतर मला खूप छान आंब्याच्या बागा, नारळीच्या बागा, फणसाच्या बागा, असं एकदम छान झालेलं आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।